नमस्कार, मी कल्पना सयाजी खंडाई, राहणार नागठाणे, तालुका जिल्हा सातारा, सहाय्यक कृषी अधिकारी, यूट्यूब चॅनल फार्मबुक.com कंपनीतर्फे त्यांच्या संयुक्त प्रयत्नाने बीज प्रक्रिया ही ऑनलाईन स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्यामध्ये मी सहभाग घेतला आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण जेव्हा बी पेरतो त्यावेळेस आपल्याला प्रत्येकाची हे उद्दिष्ट असतं की आपलं उत्पन्न चांगलं निघावं आणि उत्पन्नामध्ये वाढ व्हावी. तर उत्पन्न वाढीमध्ये सर्वात महत्त्वाची आणि पहिली पायरी म्हणजे बीज प्रक्रिया करणे. परंतु आपल्यापैकी बरेच शेतकरी बांधव हे बीज प्रक्रिया करत नाहीत, त्यामुळे भविष्यात जे कीड आणि रोग आहे याचे परिणाम आपल्या पिकाला भोगावे लागतात. म्हणून बीज प्रक्रिया करणे हे अत्यंत गरजेचं आहे आणि जरुरीचे आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्या बियाणांची उगवण क्षमता ही चांगली राहते. तसेच इतर जे जमिनीतील सुप्त किडी वगैरे ज्या आहेत त्यापासून आपले बियाण्यांचे संरक्षण होते. परिणामी आपले उत्पन्न चांगले येते, पिकांची वाढ जोमाने होते. यामध्ये आपण जैविक बीज प्रक्रिया ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपण याच्यामध्ये रायझोबियम आणि PSB याचा वापर करतो. आणि सोयाबीनमध्ये नत्र स्थिरीकरणाच्या गाठी वाढवणे हे रायझोबियम काम करतं. तर आपण या ठिकाणी बीज प्रक्रिया कशी करायची याचं मी प्रत्यक्षात तुम्हाला दाखवणार आहे. आणि बीज प्रक्रिया ही रासायनिक पद्धतीने आणि जैविक पद्धतीने करतात. मी तुम्हाला या ठिकाणी दोन्ही पद्धतीने बीज प्रक्रिया कशी करायची याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला जे फायदे मिळणार आहेत त्यातून आपलं उत्पन्न 15 ते 20% वाढणार आहे. चला तर बघूया बीज प्रक्रिया कशी करायची. मी या ठिकाणी प्रथम रासायनिक बीज प्रक्रिया कशी करायची हे दाखवणार आहे. या ठिकाणी मी हे सोयाबीनचं फुले संगम वाण घेतलेलं आहे. हे 20 किलो बियाणं आहे आणि बीज प्रक्रिया करून मी हे BBF पद्धतीने पेरणी करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची शेतकरी बंधूंनो गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पेरणी करणार आहे त्याच्या अगोदर 4 दिवस ही रासायनिक बीज प्रक्रिया केली पाहिजे. आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही बियाणं पेरता, सोयाबीन पेरता, त्या दिवशी 1 ते 10 तास अगोदर जैविकची बीज प्रक्रिया करणे गरजेचं आहे. आता या ठिकाणी मी बायर कंपनीचं गाउचो घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड हे 48% आहे. आणि हे कीटकनाशक मी ह्यामध्ये 50 ml घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 150 ml पाणी ॲड केलेलं आहे. असा हा छोटासा हँड स्प्रे घेऊन आपण ह्या बियाणावरती हे बियाणं प्रथम असं पसरून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे हलक्या हाताने स्प्रे करायचं. हे अशा प्रकारे स्प्रे करून घेतल्यानंतर याला हाताने हाताळायचं नाही, कारण सोयाबीनचं आवरण जे आहे ते खूप पातळ असतं आणि त्याचे जे बीजांकुर जे असतात ते वरती असतात, त्यामुळे ते खराब होण्याची शक्यता असते. म्हणून अशा पद्धतीने गोणपाटावरती त्याला मिक्स करून घ्यायचं. हे पहा, हे अशा प्रकारे हे सर्व बियाणाला आपल्या औषध लागलेलं आहे. हे असं औषध लावून घेतल्यानंतर या बियाणाला सावलीमध्ये सुकवून घ्यायचं. आता ह्या हे बियाणं सुकवल्यानंतर ज्यावेळेस आपण पेरणी करायला घेतो त्यावेळेस आपण जैविकची बीज प्रक्रिया करणार आहोत. तर जैविकमध्ये मी हे औषध घेतलेलं आहे, हे रायझोफॉस आहे. याच्यामध्ये रायझोबियम आणि PSB आहे. रायझोबियममुळे आपल्याला बियाणाची उगवण क्षमता चांगली मिळते, नत्र स्थिरीकरणाच्या गाठी मुळाशी खूप वाढतात आणि उगवण क्षमता पण चांगली राहते. तर या ठिकाणी मी या बॉटलमध्ये 200 ml रायझोफॉस घेतलेलं आहे, PSB आणि रायझोबियम. हे PSB आणि रायझोबियम ही आपण हलक्या हाताने हँडस्प्रेने त्याच्यावरती फवारणार आहोत. या ठिकाणी मी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवत आहे. मगाशी आपण ज्या पद्धतीने मिक्स करून घेतलं त्या पद्धतीनेच हलक्या हाताने हे असं मिक्स करून घ्यायचं. हाताने त्याला जास्त हाताळायचं नाही, कारण त्याचं आवरण आणि बीजांकुर जे आहेत ते खराब होण्याची शक्यता असते. आणि नंतर हे सावलीमध्ये वाळवून पेरणीसाठी घ्यावे. धन्यवाद.